नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ह्यूमन बॉडी एंड ऑर्गन सिस्टीम या प्रकरणाच्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण रेस्पिरेटरी सिस्टीम या पॉइंटचा अभ्यास केलेला आहे. आज आपण पाहतोय ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम. बट बिफोर दिस देअर आर टू क्वेश्चन्स. कॅन यू रिकॉल्स What is meant by blood circulation? And second question, which organs are present in blood circulatory system? So first we think about blood circulations. What do you mean blood circulations? So the transport of gases or substances that are absorbed or synthesized from one region of the body to the other through the medium of blood is called as blood circulation. म्हणजे आपल्या शरीरातील वायूंची देवाणघेवाण करणे किंवा इतर पदार्थांचं श्वसन करणे, त्यांचं विश्लेषण करणे शरीराच्या एका भागापासून दुसऱ्या भागापर्यंत, तर ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, ब्लड सर्क्युलेशन. Now second question, which organs are present in blood circulatory system? So there are many organs. Some of them is heart, arteries, veins and blood. So these are the organs are present in blood circulatory systems. Now here's the blood circulatory systems. त्याला आपण मराठीमध्ये म्हणतोय रक्ताभिसरण संस्था. काय म्हणतोय? रक्ताभिसरण संस्था. So first we share some circulatory system perform the function of transport of various substances like water, hormones, oxygen, soluble nutrients and waste materials through different organs. Circulatory system म्हणजे काय? तर शरीराच्या वेगवेगळ्या अवयवामध्ये ट्रान्सपोर्टेशन करायचं आहे. कोणाचं? वॉटर, हार्मोन, ऑक्सिजन, सोल्युबल न्यूट्रियन्स अँड वेस्ट मटेरियल्स. म्हणजे शरीराच्या वेगवेगळ्या अवयवातून या पदार्थांचं वहन करायचं आहे, ट्रान्सपोर्ट करायचं आहे. हे जे कार्य चालतं त्या कार्याला काय म्हणतो आपण? सर्क्युलेटरी सिस्टीम. अँड इंडिपेंडंट सिस्टीम ऑफ फॉर ब्लड सर्क्युलेशन इज प्रेझेंट इन ह्युमन्स अँड हायर ॲनिमल्स. यासाठी एक स्वतंत्र भिन्न अशी एक संस्था, ज्याला संस्थेला म्हणतो आपण ब्लड सर्क्युलेशन रक्ताभिसरण संस्था, इज अ प्रेझेंट इन ह्युमन्स अँड हायर ॲनिमल्स. उच्चवर्गीय प्राणी आणि मानवामध्ये ही संस्था फक्त कार्यरत असते, स्वतंत्ररित्या कार्यरत असते. इट कन्सिस्ट ऑफ हर्ट, ब्लड वेसल्स अँड कॅपिलरीज. याच्यामध्ये कोणाचा समावेश असतो? तर हर्ट आहे, ब्लड वेसल्स आहेत अँड कॅपिलरीज आहेत. या सर्वांचा याच्यामध्ये समावेश असतो. देन नेक्स्ट वी शेअर्स हर्ट स्ट्रक्चर अँड फंक्शन्स. हर्ट स्ट्रक्चर अँड फंक्शन्स, हृदय रचना आणि कार्य. आता हृदयाची रचना कार्य फक्त चित्रामध्ये बघून तुम्हाला कळणार नाही, तर या संदर्भात आपण एक व्हिडिओ पाहतोय. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहायचा आहे. पाहतर You can feel your heart thudding away every time you put your hand to your chest. But do you have any idea what's really going on in there, or what keeps your heart ticking as it should? Every day, your heart beats about 100,000 times, sending 2,000 gallons of blood surging through your body. Although it's no bigger than your fist, your heart has the mighty job of keeping the blood flowing through 60,000 miles of blood vessels that feed your organs and tissues. Food, water and oxygen are essential for the existence of human life. Blood transports all these substances through various channels called blood vessels. Blood vessels involves arteries, veins, capillaries. To keep the blood flowing throughout our body, we have a pumping system, and the heart is the pump.
which is composed of muscle, that pumps blood throughout the body, beating approximately 72 times per minute of our lives. The human heart has four chambers. The right atrium. The left atrium. The right ventricle. And the left ventricle. There are four valves in the heart. These valves are tricuspid valve, mitral valve, aortic valve, pulmonic valve. These valves are one-way valves. Now, you have seen the structure of the heart. Let us find out how it works. The blood becomes oxygen-rich by absorbing oxygen in the lungs. The function of the heart starts when oxygenated blood is carried from the lungs to the left atrium of the heart by means of the pulmonary veins. The left atrium relaxes, this blood is pumped into the heart. When the left atrium contracts, the left ventricle relaxes simultaneously. The left atrium pushes the blood into the left ventricle through the one-way valve. When the left ventricle contracts, the blood is pumped into the aorta, which carries oxygenated blood to the different parts of the body, except the lungs. Oxygenated blood reaches the different parts of the body through the blood vessels called the arteries. The arteries gets branched into capillaries, which then reaches to the different organs of the body. The blood then becomes deoxygenated, and the blood capillaries gets mixed and form thicker blood vessels called the veins. The veins carry deoxygenated blood to the heart. The blood vessels that carry deoxygenated blood to heart are known as the vena cava. The deoxygenated blood from different parts of body enters the upper right chamber of the heart, which is called the right atrium. The right atrium gets contracted, allowing the blood to flow into the right ventricle, which contracts with the expansion of the right atrium through the one-way valve. The right ventricle then contracts, pushing the blood into the pulmonary artery. The pulmonary artery carries the deoxygenated blood to the lungs for oxygenation. The lungs oxygenate the blood by exchanging of gases and flows back into the heart through the pulmonary vein, and starts the circulatory cycle all over again. पहला विद्यार्थी मित्रांनो, हार्ट स्ट्रक्चर अँड फंक्शन, हृदयाची रचना कशी आहे आणि त्याचं कार्य कसं चालतं आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. हार्ट इज प्रेझेंट ऑलमोस्ट ॲट सेंटर इन थोरॅसिस केज. आपलं जे हृदयाचे हृदय कुठं आहे, आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये आहे. आपल्याला छातीचं पिंजरं आहे, त्या छातीच्या पोकळीमध्ये हे हृदय आपल्याला पाहायला मिळतं. It is present behind the ribs between two lungs and slightly inclined on left side. It is present behind the ribs. बरगड्यांच्या मागे, between two lungs, दोन फुफ्फुसांच्या मध्ये, and slightly inclined on left sides, डाव्या बाजूला थोडेसे झुकलेलं हृदय आपल्याला इथं पाहायला मिळतं. Size of our heart is equal to one's own fist and its weight is about 360 grams. साईज ऑफ आवर हार्ट, आपल्या हृदयाचा आकार किती असतो. इट इज इक्वल टू वन्स ओन फिस्ट, आपल्या हाताच्या मुठी एवढा. एखाद्या व्यक्तीच्या हृदयाचा आकार जर पाहिला तर तो त्याच्या स्वतःच्या हाताच्या मुठी इतका असतो. अँड इट्स वेट इज अबाउट 360 ग्रॅम्स, आणि त्याचं वजन जे आहे ते वजन आहे 360 ग्रॅम. इट इज कवर्ड बाय अ डबल लेअर्ड पेरिटोनियल मेम्ब्रेन्स. हे जे हृदय आहे ते हृदय याला दुहेरी आवरण असतं. त्या आवरणाला काय म्हणतो आपण, हृदयावरण, द्विपदरी हृदयावरण. ए फ्लुइड
is present between two membranes due to which heart is protected from friction and mechanical shocks. आता छातीच्या पिंजऱ्यामध्ये आपलं जे हृदय आहे त्या हृदयाचं संरक्षण कोण करतं किंवा आपण चालताना पळताना ते हृदय इकडं तिकडं हलतं की नाही, बरगड्यांची बरगड्यांना थडकतं की नाही, बरगड्यांचे इजा त्याला होतात की नाही, तर असं काय होत नाही. का होत नाही? बिकॉज अ फ्लूइड इज प्रेझेंट बिटवीन टू मेम्ब्रेन्स ड्यू टू विच हर्ट इज प्रोटेक्टेड फ्रॉम फ्रिक्शन्स अँड मेकॅनिकल शॉक्स. घर्षणापासून आणि धक्क्यापासून हृदयाचं संरक्षण कोण करतं? तर हृदय आवरणाच्या दोन थरामध्ये एक द्रव पदार्थ असतो. हृदय आवरणाच्या दोन थरामध्ये एक द्रव पदार्थ असतो, तो द्रव पदार्थ त्या हृदयाचं संरक्षण करत असतो. ह्युमन हार्ट इज अ मस्क्युलर ऑर्गन. ह्युमन हार्ट इज अ मस्क्युलर ऑर्गन. मानवी हृदय जे आहे ते हृदय म्हणजे काय? स्नायुमय अवयव आहे, एक स्नायूंचा मांसलाचा गोळा आहे. इट इज मेड अप ऑफ इनव्हॉलंटरी कार्डियक मसल्स. आपलं जे हृदय आहे ते हृदय कशाचं बनलेलं आहे? हृदय स्नायूंचा. आणि हृदय स्नायू कशा असतात? अनैच्छिक असतात. अनैच्छिक अशा हृदय स्नायूपासून हे हृदय बनलेलं आहे. दे कॉन्ट्रॅक्ट अँड रिलॅक्स विथ अ डेफिनेट रिदम्स. आपलं जे हृदय ते आकुंचन आणि प्रसरण पावतं विथ अ डेफिनेट रिदम्स. एका निश्चित तालामध्ये त्याचं आकुंचन होत असतं, शिथिलीकरण होत असतं. दिस इज कॉल्ड ॲज बीटिंग ऑफ हर्ट. आणि यालाच आपण काय म्हणतोय? स्पंदन. हृदयाचं स्पंदन. याला काय म्हणतो आपण? हृदयाचं स्पंदन. इंटरनली हार्ट इज डिवायडेड इंटू लेफ्ट अँड राईट कंपार्टमेंट बाय अ व्हर्टिकल पार्टिशन. हृदयाच्या आतील भागाचा विचार केला तर हृदयाच्या आतील भागामध्ये पडदा असतो आणि ह्या पडद्यामुळे हृदयाचे लेफ्ट आणि राईट असे दोन भाग तयार होतात. उजवा डावा भाग आणि उजवा भाग असे दोन भाग पडतात. इच ऑफ दोज कंपार्टमेंट इज अगेन डिवायडेड इंटू टू चेंबर्स. आणि याच्यातील प्रत्येक भाग पुन्हा दोन भागामध्ये विभागलेला असतो, त्याला कप्पे म्हणतात. म्हणजे हृदयाचे दोन मुख्य भाग असतात, एक डावा आणि उजवा. परत हे दोन्ही भाग दोन कप्प्यामध्ये विभागलेले असतात. दॅट मीन्स दस इन ऑल हार्ट इज कन्सिस्ट ऑफ फोर चेंबर्स. म्हणजेच काय? हृदयाचे एकूण चार कप्पे असतात. अप्पर चेंबर. अप्पर चेंबर इज कॉल्ड एज ऑट्रिया. दॅट मीन्स सिंग्युलर ऑट्रियम्स. अँड लोअर चेंबर्स इज कॉल्ड व्हेंट्रिकल्स. वरचा जो भाग आहे त्या भागाला ऑट्रिया म्हणजेच अलिंद म्हणतात आणि खालचा जो भाग आहे त्याला निलय असे म्हणतात, म्हणजेच व्हेंट्रिकल म्हणतात. म्हणजे हृदयाचे एकूण चार कप्पे पडतात. उभे भाग घेतला तर इकडे डावा आहे, उजवा आहे. डाव्याचे परत दोन भाग पडतात, उजव्याचे परत दोन भाग पडतात. असे एकूण चार भाग हे हृदयाचे पडत असतात. सो दिस इज अ स्ट्रक्चर ऑफ हर्ट अँड ब्लड सर्क्युलेशन वी सी हियर. सो दॅट इज अ मोस्ट इम्पॉर्टंट फिगर्स. यू ट्राय टू ड्रॉ दिस फिगर्स. ही आकृती काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा. एकाच प्रयत्नात येईल असं काय नाही, सरावणी ही आकृती तुम्हाला समेल. नाव आता आपण पाहतोय ब्लड व्हेसल्स स्ट्रक्चर अँड फंक्शन्स. ब्लड वेसल्स म्हणजे काय? रक्तवाहिन्या. रक्तवाहिनीची रचना आणि कार्य आपण पाहतोय. हर्ट इज बीटिंग कंटिन्युअसली. हृदयाची स्पंदने सतत चालू असतात, कंटिन्युअस चालू असतात. अँड ड्यू टू दिस ब्लड कंटिन्युअसली सर्क्युलेट थ्रू ब्लड वेसल्स. देर आर टू मेन टाईप ऑफ ब्लड वेसल्स. म्हणजे हृदयामध्ये सतत स्पंदन चालू असल्यामुळं काय होतं? ब्लड कंटिन्युअसली सर्क्युलेट थ्रू ब्लड वेसल्स. या रक्तवाहिन्यामधून रक्त सातत्यानं वाहत असतं. अँड देअर आर टू मेन टाईप ऑफ ब्लड वेसल्स. तिथं ब्लड वेसल्सचे म्हणजे रक्तवाहिन्यांचे दोन मुख्य प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे आर्टरीज अँड दुसरा प्रकार आहे व्हेन्स. नाव शेअर्स आर्टरीज. आर्टरीज म्हणजे काय? त्याला आपण मराठीत धमणी म्हणतो. काय म्हणतो? धमणी. तिथं तुम्हाला पिक्चरमध्ये दिसत आहे, ही रेड कलरची धमणी आहे अर्टरी. आणि त्याचंच कन्वर्जन पुन्हा व्हेन्स इथं झालेलं दिसतं. पण तसं नाही, ब्लड सर्क्युलेशन होत असताना ही रचना तुम्हाला दिसते. सुरुवातीला जो रेड कलरचा भाग आहे तो अर्टरी, त्याला धमणी म्हणतो. त्याच्यानंतर हा जो ब्ल्यू कलरचा भाग आहे त्याला आपण म्हणतो व्हेन्स.
तर सुरुवातीला आपण पाहतोय अर्टरीज, धमनी. ब्लड वेसल्स विच कॅरी द ब्लड अवे फ्रॉम हर्ट आर कॉल्ड अर्टरीज. अर्टरीज कशाला म्हणायचं आहे? ब्लड वेसल विच कॅरी द ब्लड अवे फ्रॉम हर्ट, अशा रक्तवाहिन्या की ज्या हृदयापासून काय करतात, रक्ताचं वहन करतात. हृदयापासून रक्ताचं वहन करतात त्याला काय म्हणतो आपण? आर्टरीज म्हणतो. एक्सेप्ट द वन कॅरिंग ब्लड टुवर्ड्स लंग्स, ऑल कॅरी ऑक्सिजनेटेड ब्लड. फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व धमन्या ऑक्सिजन युक्त रक्त वाहून नेतात. म्हणजे फुफ्फुसाचा विषय सोडला तर इतर सर्व धमन्या काय करतात? ऑक्सिजन युक्त रक्ताचं वहन करत असतात. दीज आर डीपली लोकेटेड इन द बॉडी अँड देअर वॉल्स आर थिक. दीज वेसल्स डू नॉट हॅव वॉल्स. दीज आर डीपली लोकेटेड इन अवर बॉडी. ह्याच्या धमन्यात त्या आपल्या शरीरामध्ये खोलवर रुतलेल्या असतात. अँड देअर वॉल्स आर थिक, त्याच्या भित्तिका कशा असतात? जाड असतात. दीज वेसल्स डू नॉट हॅव वॉल्स. दीज वेसल्स डू नॉट हॅव वॉल्स, त्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात. म्हणजे अर्टरीचा विचार केला तर याच्यामध्ये झडप नसते. नाव शेअर्स ऑफ व्हेन्स. व्हॉट इज शेअर्स ऑफ व्हेन्स म्हणजे काय? त्याला मराठीत आपण म्हणतो सीर, सिरा. वेसल्स कॅरिंग द ब्लड टुवर्ड्स द हर्ट फ्रॉम व्हेरियस पार्ट ऑफ द बॉडी आर कॉल्ड ॲज व्हेन्स. वेसल्स कॅरिंग द ब्लड टुवर्ड्स द हर्ट, रक्तवाहिन्या काय करतात? हृदयाकडे रक्तवाहिन्या येतात. फ्रॉम व्हेरियस पार्ट ऑफ द बॉडी, शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडून हृदयाकडे रक्त वाहून येणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्यांना काय म्हणायचं? व्हेन्स, सिरा म्हणायचं. ऑल व्हेन्स एक्सेप्ट वन कॅरिंग ब्लड फ्रॉम लंग्स ट्रान्सपोर्ट डी ऑक्सिजनेटेड ब्लड. सर्व सिरा एक्सेप्ट वन कॅरिंग ब्लड फ्रॉम लंग्स. फुफ्फुस सिरा व्यतिरिक्त सर्व सिरा ह्या डी ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजेच कार्बन डायऑक्साइड युक्त रक्ताचं वहन करतात. मोस्ट ऑफ द व्हेन्स आर सुपरफिशियली लोकेटेड इन द बॉडी. जास्तीत जास्त शिरा ज्या आहेत त्या शिरा काय असतात? त्वचेलगतच असतात. सुपरफिशियली लोकेटेड इन द बॉडी. देअर वॉल्स आर थीन अँड दीज आर प्रोव्हाइडेड विथ वॉल्स. यांच्या ज्या भित्तिका आहेत त्या भित्तिका कशा असतात? थीन असतात, पातळ असतात. अँड देअर And these are provided with holes, त्यांच्यामध्ये झडपा असतात. म्हणजे आर्टरी व्हेन्सचा थोडक्यात विचार केला तर ब्लड कोठून कुठे वाहतं त्याच्यावरनं एक डिफरन्स सांगता येईल. म्हणजे आर्टरीजमध्ये ब्लड काय होतं? कॅरी अवे फ्रॉम हर्ट, हृदयापासून रक्त वाहतं. आणि व्हेन्समध्ये काय होतं? हृदयाकडे रक्त वाहतं, टुवर्ड्स द ब्लड्स. त्याच्यानंतर थिकनेसचा विचार केला. वॉल्स ऑफ आर्टरीज आर थिक अँड वॉल्स ऑफ व्हेन्स आर थीन. म्हणजे आर्टरीजच्या वॉल्स काय असतात? थिक असतात. आणि व्हेन्सच्या वॉल्स कशा असतात? थीन असतात. इन आर्टरीज डू नॉट हॅव हॉल्स बट इन व्हेन्स दे प्रोव्हाइड विथ हॉल्स. आर्टरीमध्ये हॉल्स नसतात पण व्हेन्समध्ये वॉल्स असतात. सो दिस इज अ डिफरन्स बिटवीन आर्टरीज अँड व्हेन्स. नाव इन युअर टेक्स्ट देअर इज गिवन स्ट्रक्चर ऑफ आर्टरी अँड व्हेन्स. आर्टरी आणि व्हेन्सचं स्ट्रक्चर तुम्हाला दिलंय. सर्क्युलेशन होत असताना नेमकं काय होतं ते पण इथे दिलंय. लुक इन दिस, ब्लड कॅरी फ्रॉम हर्ट कम इन दिस आर्टरीज, गोज इन कॅपिलरीज अँड फ्रॉम दिस दे कम इन व्हेन्स दॅट इज टुवर्ड्स द हर्ट्स. म्हणजे हृदयापासून परत हृदयाकडे रक्ताचं वहन कसं होतं आणि माध्यम काय? देर आर मिडियम ॲज आर्टरीज, कॅप्युलरीज अँड व्हेन्स. इन हिस्ट्री इन 1928 विल्यम्स हार्वे डिस्क्राइब द मेकॅनिझम ऑफ सर्क्युलेशन इन द बॉडी. 1628 साली विल्यम हार्वेनी काय केलं? मेकॅनिझम ऑफ सर्क्युलेशन इन द बॉडी, शरीरामध्ये सर्क्युलेशन कशा प्रकारे चालतं त्याचं डिस्क्रिप्शन केलेलं आहे.
He proposed a theory that our heart is a muscular pump by which blood is circulated in the body. आपल्या शरीरामध्ये रक्ताचं सर्वत्र वहन होतं आणि हे वहन करण्यासाठी हार्ट हा काय पंप आहे. आवर हार्ट इज अ मस्क्युलर पंप. हे डिस्कवर्ड वर्किंग मेकॅनिझम ऑफ वॉल्स ऑफ द हार्ट. त्यांनी आणखी एक शोध लावला की शरीरामध्ये असणाऱ्या ज्या पोकळी आहेत, वॉल्स आहेत, त्यांचं मेकॅनिझम वर्किंग कशाप्रकारे चालतं त्याचा आपण अभ्यास केला. सो वेशियर्स स्ट्रक्चर ऑफ आर्टरीज अँड व्हेन्स यू ड्रॉ दिस फिगर्स अँड बिलो दिस देअर आर गिवन कॅपिलरीज. सो ब्लड कॅपिलरीज कॅरी ब्लड फ्रॉम द हर्ट. इट गोज इन आर्टरीज अँड दिस आर्टरीज इज स्प्रेड इन टू आर कन्वर्टेड इन टू कॅपिलरीज अँड कॅपिलरीज अगेन्स कॉन्ट्रॅक्टेड इन व्हेन्स. दॅट मीन्स आर्टरीज आर एक्सपांडेड An expandable artery convert in capillaries and these capillaries again contracted in veins. So that is the process of how to blood circulate in our body. Now next part. Five veins are provided with walls. What is the arteries have thick walls? Why the arteries have thick walls? Why the veins are provided with walls? ज्या शिरा आहेत वेन्स आहेत त्यांना पोकळी का असते अँड व्हाय द आर्टरीज हॅव द थिक वॉल्स. आर्टरीजना जाड भित्तिका का असते. सो यू थिंक अबाउट दिस गिवन इन दिस इन्फॉर्मेशन. या दिलेल्या माहितीच्या आधारे तुम्ही हे शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या लक्षात येईल त्याला सपोर्टिव्ह माहिती आपण आता पुढं पाहतोय त्याच्यावरनं सुद्धा तुमच्या लक्षात येईल. नाव शिअर्स कॅपिलरीज. व्हॉट इज मीन कॅपिलरीज? लुक हिअर इन दिस फिगर. दीज आर कॅपिलरीज. Arteries gradually branch out with a decrease in their diameter as they spread in the body and finally form fine hair like vessels called as capillaries. Arteries gradually branch out. Arteries jay tya kay kartat branch out mhanje tyala shaka sutta jasa jhadala phandya padtat tasa with a decrease in their diameters. त्यांच्या नलिकांचा जो डायमीटर आहे तो डायमीटर काय होतो तर डिक्रीज होतो. म्हणजे बारीक बारीक नलिका अशा तयार होतात. ॲज दे स्प्रेड इन द बॉडी आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरतात अँड फायनली फॉर्म फाईन हेअर लाईक्स. आणि शेवटी सर्वात शेवटी जी फाईन कॅपिलरी फाईन हेअर लाईक वेसल्स अतिशय पातळ अशी जी नलिका तयार होते त्यालाच म्हणायचं कॅपिलरीज. कॅपिलरीज थोडक्यात केस होईना म्हणजे केसासारख्या बारीक केस वाईने त्याला आपण म्हणतो किंवा केसिका म्हणतो. वॉल्स ऑफ कॅपिलरीज आर एक्स्ट्रीमली थिन अँड मेडअप ऑफ सिंगल लेअर ऑफ सेल्स. केसिकांच्या भित्तिकेचा विचार केला तर त्या भित्तिका कशा असतात? एक्स्ट्रीमली थिन अतिशय पातळ अशा असतात. अँड मेडअप ऑफ सिंगल लेअर ऑफ सेल्स आणि एक सरी असतात. लेअर ऑफ सेल्स सिंगल लेअर ऑफ सेल म्हणजे काय? एका पेशीने बनलेले असतात. एक सरी अशा बनलेले असतात. अँड ड्यू टू दिस एक्सचेंज ऑफ मटेरियल बिटवीन कॅपिलरीज अँड सेल बिकम एजी. यामुळे काय होतं? एक्सचेंज ऑफ मटेरियल बिटवीन कॅपिलरीज अँड सेल्स पेशी आणि केसिका यांच्यामधील पदार्थांची देवघेव सुलभतेने होते. यांच्यामध्ये पदार्थांची देवघेव काय होते? सुलभ होते, एजी होते. ड्युरिंग एक्सचेंज द ऑक्सिजन न्यूट्रियन हार्मोन्स व्हिटॅमिन्स एक्सेट्रा आर सेंट टुवर्ड्स द सेल्स अँड वेस्ट मटेरियल्स of the cells move into blood. During the exchange, म्हणजे ही जे एक्सचेंज आहे देवाणघेवाण आहे, देवाणघेवाण होत असताना कोणाचं? द ऑक्सिजन न्यूट्रियंट हार्मोन व्हिटॅमिन्स एक्सेट्रा आर सेंट टुवर्ड द सेल्स. हे काय करतात? पेशीकडे पाठवले जातात. अँड वेस्ट मटेरियल्स ऑफ द सेल्स मूव इन टू ब्लड. आणि टाकाऊ पदार्थ जे आहेत सेलमध्ये तयार झालेले मूव इन टू द ब्लड रक्तामध्ये पुन्हा पाठवले जातात. म्हणजे ऑक्सिजन न्यूट्रियंट हार्मोन्स व्हिटॅमिन्स इत्यादी पदार्थांचं पेशीमध्ये वहन होतं, पेशीकडे वहन होतं, आणि जे वेस्ट मटेरियल तयार होतात त्यांचं रक्ताकडे वहन होतं, म्हणजे ते रक्तात येतात. कॅपिलरीज युनाइट टुगेदर टू फॉर्म वेसल्स ऑफ मोअर डायमीटर्स कॉल्ड ॲज व्हेन्स. ह्या ज्या केसिका आहेत कॅपिलरीज युनाइट टुगेदर परत एकत्र येतात.
टू फॉर्म वेसल्स ऑफ मोर डायमेंट आणि मोठ्या व्यासाची परत एक नलिका तयार होते, केशिका तयार होते, त्याला काय म्हणायचं आहे, व्हेन्स म्हणायचं आहे. काय म्हणायचं आहे, व्हेन्स. कॅपिलरीज युनाइट टुगेदर टू फॉर्म वेसल्स ऑफ मोर डायमीटर्स. परत या केशिका एकत्र येऊन त्यांच्यापासून एक मोठी जास्त व्यासाची वाहिनी तयार होते आणि त्या वाहिनीला आपण म्हणतो व्हेन्स. कॅपिलरीज नेटवर्क इज प्रेझेंट इन इच ऑर्गन्स. केशिकांचं हे जे जाळं आहे ते जाळं प्रत्येक ऑर्गनमध्ये असतं, प्रत्येक अवयवामध्ये असतं. सो दिस इज अबाउट कॅपिलरीज. नाव देअर इज गिवन इन्फॉर्मेशन डू यू नो, तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या माहितीसाठी दिलेलं आहे, तुमच्या माहितीसाठी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इन केस ऑफ हेल्दी पर्सन्स देअर आर 72 बीट्स ऑफ हार्ट पर मिनिट्स. इन केस ऑफ हेल्दी पर्सन्स म्हणजे जी निरोगी व्यक्ती आहे त्या निरोगीमध्ये व्यक्तीमध्ये हृदयाचे एका मिनिटाला 72 टोके पडतात. आपण जर निरोगी असाल तर तुमच्या हृदयाच्या टोकेमधून बघा, ते टोके तुम्हाला 72 पाहायला मिळतील. रेट ऑफ हार्ट बीट्स इन्क्रीजेड ड्यू टू फिजिकल एक्झरसाइज अँड इमोशन्स. रेट ऑफ हार्ट बीट्स इन्क्रीजेस, हृदयाचे जे बीट्स आहेत, कंपन आहेत, स्पंदन आहेत, ते वाढतात ड्यू टू फिजिकल एक्झरसाइज अँड इमोशन्स. तुम्ही जर व्यायाम करत असाल किंवा भावनिक होत असाल तर व्यायामामुळे आणि भावनिकतेमुळे तुमच्या हृदयाचे ठोके वाढू शकतात. सिमिलरली इट हॅज बीन ऑब्झर्व्ड दॅट इट डिक्रीजेस ड्युरिंग द स्लीप. सिमिलरली इट हॅज बीन ऑब्झर्व्ड दॅट इट डिक्रीजेस ड्युरिंग रेस्ट अँड स्लीप्स. त्याच पद्धतीनं हे हार्टबीट कमी सुद्धा होतात कधी, ड्युरिंग रेस्ट अँड स्लीप, ज्यावेळी तुम्ही निद्रावस्थेत असतात किंवा रेस्टमध्ये असतात, विराम अवस्थेत असतात, त्यावेळी हृदयाचे ठोके तुमच्या कमी झालेले दिसतील. नंबर ऑफ बीट्स इज मोअर इन केस ऑफ इन्फॅन्ट्स. इन्फॅन्ट्स म्हणजे जी लहान बालक आहेत, त्या लहान बालकांच्या मध्ये हृदयाचे ठोके तुम्हाला जास्तच पाहायला मिळतील. म्हणजे हृदयांच्या ठोक्यांची संख्या ही लहान बालकामध्ये जास्त असते. टू टाइप्स ऑफ साऊंड्स आर हर्ड ड्युरिंग द हार्ट बीट्स. हृदयाचे हे जे स्पंदन चालू असतं त्यावेळी तुम्हाला दोन प्रकारचे आवाज ऐकायला मिळतात. वन इज डिस्क्राइब्ड एज लप्स अँड अदर एज डब्स. पहिला जो आवाज आहे त्याचं वर्ण लप्स अँड दुसरा जो आहे तो डब. लप डब, लप डब असं तुमच्या हृदयाचा आवाज, हृदयाच्या ठोक्यांचा आवाज ऐकायला मिळतो. हर्ट पम्प्स अबाउट 75 ml ऑफ ब्लड ड्युरिंग इच बीट्स. आपलं जे हृदय आहे ते हृदय प्रत्येक ठोक्याला 75 ml काय करतं, रक्त पुढे ढकलतं. आपलं जे हृदय आहे ते हृदय प्रत्येक ठोक्याला 75 ml रक्त पुढे ढकलतं. सो दिस इज इन्फॉर्मेशन गिवन फॉर युअर. नाउ नेक्स्ट पार्ट वी शेअर सम ब्लड सर्क्युलेशन थ्रू हार्ट अँड फंक्शनिंग ऑफ हार्ट. ब्लड सर्क्युलेशन थ्रू हार्ट, हृदयातील रक्ताभिसरण आणि हृदयाचे कार्य. आपण मागाशी व्हिडिओ पाहिलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्क्युलेशन दिसलेलं आहे. आता फक्त माहिती घ्या. प्रोसेस ऑफ पंपिंग द ब्लड टुवर्ड्स व्हेरियस पार्ट ऑफ बॉडी अँड ब्रिंगिंग इट बॅक टुवर्ड्स द हार्ट इज कॉल्ड ॲज ब्लड सर्क्युलेशन. प्रोसेस ऑफ पंपिंग द ब्लड टुवर्ड्स व्हेरियस पार्ट ऑफ द बॉडी. हृदयाद्वारे प्रोसेस ऑफ पंपिंग ऑफ ब्लड टुवर्ड्स व्हेरियस पार्ट ऑफ द बॉडी, शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे हृदयाचं पंपिंग करणं, वहन करणं, म्हणजे हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे हृदया रक्ताचं वहन करणे अँड ब्रिंगिंग इट बॅक टुवर्ड्स हर्ट्स आणि पुन्हा ते परत हृदयाकडेच आणणं, ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला ब्लड सर्क्युलेशन म्हणतो. म्हणजे हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे रक्ताचं वहन करणं आणि त्याच वेगवेगळ्या भागाकडून परत हे रक्त हृदयाकडे आणणं, ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला ब्लड सर्क्युलेशन म्हणतात. सो ॲज टू मेंटेन द कंटिन्युटी इन सर्क्युलेशन हार्ट अल्टरनेली कॉन्ट्रॅक्ट अँड रिलॅक्स. सो ॲज टू मेंटेन द कंटिन्युटी इन द सर्क्युलेशन, म्हणजे रक्ताभिसरणाची ही जी प्रोसेस आहे ती प्रोसेस कंटिन्यू चालण्यासाठी
हार्ट अल्टरनेटली कॉन्ट्रैक्ट एंड रिलैक्स, हृदय आपलं जे आहे ते अल्टरनेटिवली कॉन्ट्रैक्ट आणि रिलॅक्स, म्हणजे एकदा आकुंचन पावते एकदा शिथिलीकरण होते, हे कंटिन्युअस चालू राहतं, म्हणजे हृदयाचे लागोपाठ एक आकुंचन आणि एक प्रसारण होत असतं, एक शिथिलीकरण होत असतं. अँड कॉन्जिक्युटिव्ह सिंगल कॉन्ट्रॅडिक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ हर्ट कॉन्स्टिट्यूट अ सिंगल हर्ट बीट्स. हृदयाचे एका पाठोपाठ एक कॉन्ट्रॅक्शन आणि एक रिलॅक्सेशन, म्हणजे एक कॉन्ट्रॅक्शन झाल्यानंतर एक रिलॅक्सेशन होतं, एक कॉन्ट्रॅक्शन आणि एक रिलॅक्सेशन मिळून हृदयाचा एक ठोका तयार होतो, म्हणजे कॉन्सिक्युटिव्ह सिंगल म्हणजे लगत एका पाठोपाठ एक हृदयाचं कॉन्ट्रॅक्शन आणि कॉन्ट्रॅक्शन झाल्याबरोबरच रिलॅक्सेशन मिळून हृदयाचा एक ठोका तयार होतो. म्हणजे आपण जे हृदयाचे ठोके ऐकतो ते ऐकत असताना त्याच्यामध्ये एकदा कॉन्ट्रॅक्शन होतं आणि एकदा रिलॅक्सेशन होतं आणि त्यांचा मिळून एक ठोका तयार होतो. आता तुम्हाला एक प्रयोग करायचा, आपण हृदयाचे ठोके आपल्याला हात ठेवल्यानंतर, म्हणजे हृदयाच्या भागावरती हात जर ठेवला, हृदयाच्या भागावरती हात ठेवला तर आपल्याला हृदयाचे ठोके ऐकायला मिळतात. पण हेच हृदयाचे ठोके जर तुम्हाला क्लिअर कट स्पष्ट ऐकायचे असतील तर तुमच्याला एक छोटासा प्रयोग आहे, तो प्रयोग इथं दिला आहे, तो प्रयोग तुम्ही करू शकता. काय करू शकता? 2 फीट लॉंग रबर ट्यूब्स अँड विथ स्मॉल अपर्चर्स स्टॉप वॉच पॅनेल्स. 2 फीट म्हणजे 2 फूट एक रबरी नलिका घ्यायची आहे, 2 फूट लांबीची रबरी नलिका विथ स्मॉल अपर्चर्स, त्याला बारीक छिद्र पाहिजे. स्टॉप वॉच घ्या, फनेल्स घ्या, फनेल म्हणजे काय? नरसाळ. काय करायचं याच्यानंतर पहिली स्टेप आहे, फिट अ फनेल ॲट वन एंड ऑफ द रबर ट्यूब्स. जे फनेल आहे ते फनेल रबरी नलिकेच्या एका बाजूला फिट करायचं आहे. अँड कीप द वाईड माउथ ऑफ फनेल्स ऑन द लेफ्ट साईड ऑफ द थॉरॅक्स. अँड नरसाळ्याचं जे उघडं तोंड आहे ते उघडं तोंड काय करायचं आहे, छातीवर डाव्या बाजूला ठेवायचं आहे. ब्रिंग द अदर एंड ऑफ द ट्यूब नियर द अर्थ टू हिअर द साऊंड्स. ब्रिंग द अदर एंड्स, आणि पाईपचं नलिकेचं जे दुसरं तोंड आहे ते तोंड तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या कानाजवळ घ्यायचं आहे. आणि कानाजवळ घेऊन तुम्ही त्या हृदयाचा येणारा जो आवाज आहे तो आवाज ऐकायचा. रेकॉर्ड द नंबर ऑफ बीट्स पर मिनिट्स युजिंग स्टॉप वॉच. आणि स्टॉप वॉचच्या सहाय्याने तुम्ही हा आवाज ऐका आणि त्याचे बीट्स किती, एका मिनिटामध्ये किती बीट्स येतात ते मोजा. तर हा छोटा प्रयोग तुम्ही करू शकता. आणखी एक गोष्ट करायची, थिंक अबाउट इट. पल्स, पल्स म्हणजे काय? नाडी, नाडीचे ठोके. आपल्या हृदयाचे ठोके. फाईंड कोरिलेशन बिटवीन हर्ट बीट्स अँड पल्स फेल्ट ॲट रिस्ट. दवाखान्यात गेल्यानंतर तुमच्या हृदयाचे पण ठोके मोजले जातात आणि नाडीचे पण ठोके मोजले जातात. म्हणजे ज्यावेळी तुम्ही आजारी असता, आजारी असताना दवाखान्यात गेला तर डॉक्टर काय करतात, तुमच्या हृदयाचे ठोके मोजतात आणि नाडीचे पण ठोके मोजतात. मग ह्या दोघांचा एकमेकाशी काय संबंध आहे का तो तुम्ही शोधायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम्स, हार्ट स्ट्रक्चर अँड फंक्शन, अँड त्याच्यानंतर आपण बघितलं ब्लड वेसल्स स्ट्रक्चर अँड फंक्शन. अँड इन डिटेल वी से जर असं कॅपिलरीज अँड नेक्स्ट विचारचं ब्लड सर्क्युलेशन थ्रू हर्ट अँड फंक्शनिंग ऑफ हर्ट्स. तर या सर्व पॉईंटचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढचा भाग घेऊन, ब्लड घेऊन. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ समजून घ्या, पाहून घ्या, पुन्हा पुन्हा पहा आणि हा जो घटक आहे तो घटक पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण एक गोष्ट विसरू नका, व्हिडिओ पाहिल्यानंतर आपले हे जे चॅनल आहे ते शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यू डोंट फॉरगेट सबस्क्राईब, शेअर्स अँड लाईक. धन्यवाद.